हाय फ्रेंड्स, मी दीक्षू आणि दीक्षूज किचन या माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे गाजराचा हलवा. तर चला तर मग माझ्या किचनमध्ये. तर हे बघा फ्रेंड्स, मी इथे 1 किलो गाजर घेतले होते. तर त्यांना मी असं बारीक किसून घेतलेलं आहे. चला तर मग आपण गाजराचा हलवा बनवूया. तर हे बघा फ्रेंड्स, मी इथे टोपात किस काढून घेतलेला आहे, बघू शकता. तर यात मी आता 3 वाट्या साखर घालून घेते. हे बघा. तर हे बघा फ्रेंड्स, आता आपण यात साखर घालून घेतली होती. तर आता आपल्याला यात अर्धा वाटी दूध घालायचं आहे. तुम्हाला जर 1 वाटी घालायची असेल तर तुम्ही 1 वाटी दूध घालू शकता. मी इथे अर्धा वाटी दूध घालून घेते, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी इथे 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे. आणि आता साखर पूर्ण वितळेपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे. बघा, अशा प्रकारे कंटिन्यू आपल्याला ढवळायचं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी आता यात मावा घालून घेते. तर मी 1 किलो गाजराला 100 ग्राम मावा घेतला होता. तर अशा प्रकारे मावा फोडून घेतला आहे. तुम्ही अशा प्रकारे मावा फोडून घ्या, बघू शकता. तर हे बघा, आता आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. बघा, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे हे सर्व ढवळून घ्या. पाणी सुटतं आहे बघा, साखर विरघळलेली आहे. हे बघा, पूर्ण पाणी सुटलेलं आहे. तर आता आपल्याला हे बघा, आता मी यात काजू बदाम घालून घेते. हे मी बारीक तोडून घेतले होते काजू बदाम. तर अशा प्रकारे मी काजू बदाम घालून घेतलेले आहे. त्यानंतर मी आता मनुका घालून घेते. बघा, बघू शकता. तुम्हाला जितके हवे तितके तुम्ही मनुका घाला. हे बघा, बघू शकता तुम्ही. पाणी सुटलेलं आहे पूर्ण, बघा. तर यात मी आता वेलची पावडर घालून घेते. मी वेलची बारीक ठेचून घेतली होती, त्याची पावडर करून मी आता घातली आहे. आणि आता मी हे जायफळ घालून घेते आहे. थोडंच जायफळ घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे. आणि ते ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातलात तरी हरकत नाही. तर आता हे मी किसून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे आपल्याला पूर्ण ढवळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण ढवळून घ्या चांगलं. आणि आता बारीक गॅस करा आणि बारीक गॅसवरती आपल्याला 5 ते 7 मिनटं याला झाकून ठेवायचं आहे. बघा, गाजर हे मस्त शिजलेलं आहे यात, बघू शकता तुम्ही. आता हे आपल्याला कंटिन्युअसली ढवळायचं आहे, खाली चिकटू द्यायचं नाही आहे. बघा, तर हे बघा, आता हे आपलं गाजर पूर्ण शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला जवळून दाखवते. बघा, चांगलं असं ढवळून घ्या, बघू शकता तुम्ही. आणि आता हा गाजरचा हलवा आपला तयार झालेला आहे. आणि तुम्हाला जर माझा गाजरचा हलवा आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारे मी नवनवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. तोपर्यंत बाय बाय.